ओके बॉयज, नाउ वी विल सी द नेक्स्ट पॅरेग्राफ. बरोबर, या 3 महिन्यानंतर ओके ती बैलगाडी कोठे पोचली? कलिंग राज्यामध्ये. आणि त्या राज्याला काय मिळाले? ताजी कोबी, फ्रेश कोबी खाण्यासाठी मिळाली. त्यानंतर बघा सेकंड पॅरेग्राफ. अप्पाजींची आणखी एक परीक्षा घ्यावी असे कलिंग राज्याला वाटले. त्याचं काय झालं? मन अजून भरलं नाही. त्याला वाटलं आपण अजून एक एक्झाम किंवा अजून एक परीक्षा घ्यावी. कोणाची? अप्पाजींची. या अगोदर तुम्हाला मी थोडे काही प्रश्न विचारणार आहे फर्स्ट आणि सेकंड पॅरेग्राफ मध्ये. फर्स्ट क्वेश्चन आहे, विजयनगरच्या राजाचं नाव काय होतं? काय होतं? कृष्णदेवराय. व्हेरी गुड. त्यांच्या प्रधानांचं नाव काय होतं? कृष्णदेवराय. ह्यांच्या प्रधानांचे नाव काय होते? काय होते? अप्पाजी. व्हेरी गुड. अप्पाजी कसे होते? व्हेरी गुड, फार चतुर होते. उत्तरेकडे कोणतं राज्य होतं? कलिंग राज्य. किंवा असं येईल, कलिंग राज्य कोणत्या दिशेला होतं? तर काय सांगाल तुम्ही? उत्तर ह्या दिशेला होतं. ओके, कलिंग राजाला काय खायचं होतं? येस, काय खायचं होतं त्याला? चवदार कोबी. कशाचा आस्वाद घ्यायचा होता? चवदार कोबींचा, म्हणजे टेस्टी कॅबेजेस. ओके, येस. ओके, त्या काळी वाहतूक म्हणजेच काय? कशी चालायची वाहतूक? काय फक्त तिकडे अवेलेबल होतं? फार पूर्वी वाहतूक होती का? वाहतुकीची साधनं होती का? आतासारखी नव्हती. मग काय होतं? ते कोणत्या साधनांचा वापर करत असत? वाहतुकीसाठी कोणत्या साधनांचा वापर करत असत? येस, काय वापरत असत? बैलगाडी. बरोबर, बैलगाडीचा वापर करत असत. राजाने आपली कोणती शंका सांगितली? राजाने आपली शंका अप्पाजींना कशा प्रकारे सांगितली? येस, की त्या राज्यामध्ये पोहोचताना, कलिंग राज्यात पोहोचताना काय होणार आहेत? कोबी कुजून जातील, खराब होतील. बरोबर ना? आणि मग त्याने काय दिलं बघा सोल्युशन? काय कर? येस, त्या बैलगाडीमध्ये फक्त जो बैलगाडी चालवणारा माणूस आहे त्याला बसायला जागा ठेव. ओके, आणि त्याच्यानंतर पूर्ण गाडीमध्ये काय भरून ठेव? माती भरून ठेव. ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे तुमच्या मम्मी आणि डॅडीला. ओके, ही गोष्ट तुम्हाला सांगायची. स्टोरी अतिशय चांगली आहे, अतिशय सुंदर आहे. तर बघा काय सांगितलं, त्यामध्ये काय कर? माती भर. मग काय टाकायचे तुला? सीड्स टाकायचे आहेत कॅबेजेसच्या. आणि थोडं थोडं रोज पाणी देत जा. म्हणजे 3 महिन्यानंतर काय होणार आहे? जेव्हा तू पोहोचशील कलिंग राज्यात तेव्हा ते कॅबेजेस तयार होतील खाण्यासाठी. बरोबर, कलिंग राज्य आणि विजयनगर ह्याच्यामध्ये केवढं अंतर होतं किंवा केवढं डिस्टन्स होतं? कोण सांगेल? येस, 3 महिने. येस, 3 महिन्याचं डिस्टन्स, म्हणजे 3 महिने त्यांना लागणार होते. बरोबर, जवळजवळ 3 महिने म्हणजे कंटिन्यू तो बैलगाडी, बघा बैलगाडीवाला बैलगाडी चालवणार होता. बघा केवढं कष्टदायक ना. ओके, व्हेकल ज्या होत्या ते कशा होत्या? फार कष्टदायक. खूप वेळ जायचा त्याच्यामध्ये, टाइम खूप जायचं. बरोबर, म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणात हे राज्य जास्त नसेल अंतर, परंतु बैलगाडीमध्ये जाताना त्याला एवढं अंतर येस लागायचं. समजलं? आणि मग ते काय झालं? आफ्टर 3 मंथ्सनंतर 3 महिन्यानंतर त्या कलिंग राजाला ताजे कोबी किंवा फ्रेश कॅबेजेस मिळाली. बरोबर, येस. अप्पाजींची आणखी एक परीक्षा घ्यावी असे कलिंगच्या राज्याला वाटलं. त्याने एकसारख्या दिसणाऱ्या 3 मूर्ती मागवल्या व म्हणाले, या तीनही मूर्ती दिसायला सारख्या आहेत, तरी यातली एक मूर्ती निकृष्ट आहे, दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी उत्कृष्ट आहे. यासारख्या दिसणाऱ्या 3 मूर्तीमधील उत्कृष्ट कोणती ते सांगा. बघा, परत एकदा त्याला परीक्षा घ्यायची होती अप्पाजींची. बरोबर, तर त्यांनी काय सांगितलं? 3 मूर्ती आणल्या. किती मूर्ती आणल्या? 3 मूर्ती आणल्या. आणि त्या मूर्तीमध्ये त्या राजाने जाणून बुजून काय केलेलं? एक एकदम उत्कृष्ट होती, एकदम चांगली होती. सेकंड जी मूर्ती होती ती थोडी त्याच्यापेक्षा ओके चांगली होती. ओके, एक उत्कृष्ट, एक मध्यम दर्जाची आणि एक जी तिसरी होती ती काय होती? निकृष्ट, म्हणजे त्याला काही फायदाच नाही. ओके, त्या त्या त्याचं काय काय आहे? व्हॅल्यू नाही आहे. किंवा त्या मूर्तीचं, मूर्ती म्हणजे कशी होती? निकृष्ट. आपण जर सांगतो ना, एकदम खूप चांगलं आणि एक वाईट, आणि एक कोणती होती? मध्यम दर्जाची. तर अशा 3 प्रकारच्या मूर्त्या आणलेल्या होत्या.
आणि आप्पाजीनं सांगितलं की तू आता ह्याच्यामध्ये मला फरक सांगायचा. या तीन दिसायला कशा तिन्ही सेम, दिसायला तिन्हीही मूर्ती सेम, परंतु त्याच्यामधील कशी शोधायची म्हणजे हे पण काय होतं मोठा प्रश्न होता. परंतु आप्पाजी काय होते, फार चतुर होते, फार हुशार माणूस होते, म्हणून त्यांनी त्याच्यातला फरक योग्य प्रकारे समजावून कलिंगराजाला कसा दाखवला ते आपण बघू. चला ओके. सो त्यांच्यामधील फरक इतर कोणालाही ओळखता येईना, सगळ्यांना त्या मूर्ती दाखवल्या, परंतु कोणीही त्यामधील फरक किंवा त्याच्यामध्ये कोणता फरक आहे, डिफरन्सेस काय आहे हे कोणालाही कळलं नाही. आप्पाजी म्हणाले मी सांगतो फरक. आता तुम्हाला अंडरलाईन बघा कुठे कुठे करायची आहे. निकृष्ट, बरोबर, त्याच्यानंतर मध्यम दर्जाची, मिळतात ना वर्ड्स? येस, फर्स्ट निकृष्ट केलं अंडरलाईन, त्याच्यानंतर मध्यम दर्जाची, आणि मग उत्कृष्ट, बरोबर? येस. आप्पाजी म्हणाले मी सांगतो फरक. आप्पाजीने सांगितलं, कोणालाच त्याच्यातला फरक सांगता आला नाही, परंतु आप्पाजीने सांगितलं मी फरक सांगेन. ती एका मूर्तीच्या कानात त्यांनी एक लवचिक तार घेतली, बघा एक लवचिक तार घेतली, बरोबर, ती एका मूर्तीच्या कानामध्ये घातली. बघा प्रथम त्याने तार घेतली आणि एका मूर्तीच्या प्रथम कानामध्ये घातली, ओके, तेथून ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर आली. बघा तीन सेम दिसणाऱ्या मूर्ती होत्या आणि त्याच्यातील त्यांना फरक काढायचं होतं, बरोबर, म्हणजे त्या तिघांमधील काय फरक आहे, बरोबर. परंतु आप्पाजीने काय केलं, प्रथम एक तार घेतली आणि पहिल्या मूर्तीच्या कानातून घातली, ती कोठून आली बाहेर, बघा तोंडातून बाहेर आली, त्या मूर्तीच्या तोंडातून बाहेर आली. आप्पाजी म्हणाले ही कोणती आहे, निकृष्ट मूर्ती आहे, बरोबर. आणि ते कसं कशा प्रकारे त्यांनी केलं ते बघा, खाली त्यांनी अर्थ पण सांगितलेला आहे. प्रथम त्यांनी निकृष्ट मूर्ती कोणती ती ओळखली. आता सेकंड बघा, नंतर आप्पाजीने ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली. बघा प्रथम झाली कानामध्ये घालून, ती कोठून आली बाहेर, तोंडातून बाहेर आली. नंतर आप्पाजीने ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली, अभी आता सेकंड घेतली मूर्ती आणि ती तार मूर्तीच्या कानामध्ये घातली, बरोबर, ती तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. कळलं तुम्हाला, एका कानातून घातली, ती दुसऱ्या कानातून बाहेर पडली. आप्पाजी म्हणाले ही काय आहे, मध्यम दर्जाची मूर्ती, मतलब हे काय आहे, ह्याला स्थान कोणतं, मिडलचं स्थान आहे, बरोबर. तिसऱ्या मूर्तीवरही आप्पाजीने हाच प्रयोग केला आणि हीच तार पुन्हा घेऊन आप्पाजीने सेम केलं, कानामध्ये घातली, बरोबर, आणि ती घातलेली का तार बघा कोठून बाहेर आली, तोंडातून किंवा दुसऱ्या कानातून कोठूनच बाहेर आली नाहीये. तिसरी तार बघा, त्याच्या कानातून घातलेली तार त्याच्या तोंडातून देखील आली नाही मूर्तीच्या, आणि दुसऱ्या कानातून देखील बाहेर पडली नाही. आप्पाजी म्हणाले ही कोणती आहे, उत्कृष्ट मूर्ती आहे, ही सगळ्यात चांगली मूर्ती आहे, सगळ्यात परफेक्ट जी मूर्ती असेल ही कोणती आहे, ही आहे, ज्याच्या तोंडातून पण काही बाहेर आलं नाही आहे आणि कानातून देखील बाहेर आलं नाही. आता याचं मिनिंग कसं सांगतो बघा तो समजावून. आप्पाजीने कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले, कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, कसं बघा. आता बघा त्यांनी कशा मी ते ओळखल्या, बघा मूर्त्या, पहिल्या मूर्तीच्या त्याने कानातून घातली, ती तार कुठून आली बाहेर मुलांनो, बॉईज, येस, ती येस त्याच्या तोंडातून बाहेर आली. ही कोणती झाली मूर्ती, बॉईज, पे अटेन्शन, निकृष्ट म्हणजे सगळ्यात खालच्या दर्जाची, ओके. सेकंडमध्ये जेव्हा ती तार टाकली तेव्हा ती त्याच्या तोंडातून बाहेर आली, ही झाली मध्यम, बरोबर. आता तिसरी बघा, तिसरी जी टाकली बॉईज, ती त्याच्या कोठून आली बाहेर, आली का बाहेर, येस, त्याच्या तोंडातून, मूर्तीच्या तोंडातून देखील बाहेर आली नाहीये आणि दुसऱ्या कानातून बाहेर आली नाही, म्हणजेच ती कोणती झाली, उत्कृष्ट मूर्ती. आप्पाजींनी कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले, आपण मागवलेल्या मूर्तीपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडली, ती निकृष्ट मूर्ती. नाकातून घातलेली, कानातून घातलेली तार ही तोंडातून बाहेर आली, ह्याचा अर्थ बघा काय सांगतो तू. त्याचा खरे खोटेपणा पडताळून न पाहता जर तू त्या दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे व समाजाचे हित होत नाही. इकडे काय सांगितले बघा, हे आपल्याला देखील उपयुक्त आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसेल, त्याचा परफेक्ट मिनिंग माहिती नसेल, तर एकाची जी गोष्ट आपण ऐकलेली आहे ती दुसऱ्यांना बिलकुल सांगू नये,
जर आपल्याला त्या गोष्टीमधील ओके किंवा त्या सिच्युएशनमधील खरे खोटेपणा जर आपल्याला माहिती न नसेल, खरोखर ही गोष्ट घडलेली आहे का, खरोखर ही घटना घडलेली आहे का हे जर आपल्याला माहिती नसेल बॉईज, तर ही आपण दुसऱ्यांना गोष्ट सांगू नये. इकडे काय सांगितलं आहे, जी तुम्हाला गोष्ट माहिती पडलेली इतरांविषयी असो, कोणतीही गोष्ट जर तुम्हाला घटना सिच्युएशन जर तुम्हाला माहिती पडली ओके, परंतु जर त्या गोष्टीचं तुम्हाला तात्पर्य माहिती नसेल, खरे खोटेपणा काय आहे, ही गोष्ट खरीच घडलेली आहे का हे जर तुम्हाला माहिती नसेल, तर तुम्हाला दुसऱ्यांना सांगायचा अधिकार नाही आहे. इकडे हे सांगितलं आहे की त्याच्यामध्ये काय आहे, दुसऱ्यांचा पण फायदा होणार नाही आणि तुमचा देखील फायदा होणार नाही आहे. म्हणून जी सिच्युएशन आहे ती खरी आहे का हे पहिलं पडताळून पहा. समजलं का तुम्हाला बॉईज? येस. दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, ही मध्यम प्रतीची मूर्ती. मध्यम कोणती बघा, कानातून घातली आणि कुठून आली बाहेर बॉईज? येस, कुठून आली? दुसऱ्या कानातून आली. एका कानातून घातलेली तार दुसऱ्या कानामध्ये आली. एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली तर त्यात समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही. हा दुसऱ्या मूर्तीचा, त्यांनी काय सांगितलं, एका कानाने घेतलेली वस्तू ओके किंवा एका कानाने ऐकलेली वस्तू ही जर आपण दुसऱ्या कानातून जर सोडून दिली ओके, तर काय आहे, तुमचाही फायदा होणार नाही आणि जो सांगतो त्याचाही फायदा होणार नाही. म्हणजेच काय, जर आपल्याला जर एखादी गोष्ट माहिती असेल किंवा आपल्याला एखाद्याने जर गोष्ट सांगितलेली असेल तर त्याप्रमाणे आपण वागलो पाहिजे. कळलं का तुम्हाला, जे काही चांगलं आहे जे आपण कानाने ऐकतो त्याच्यामधले जे चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये तुमचा फायदा होणार आहे. काही काही वेळा टीचर सांगतात चांगल्या गोष्टी, पण आपण काय एका कानाने ऐकतो दुसऱ्या कानाने सोडून देतो, त्यात तुमचा फायदा आहे होणार आहे काहीच नाही आहे, त्याच्यामध्ये तुमचा फायदा होणार नाही. टीचर जे सांगतात ओके किंवा तुमचे मम्मी डॅडी जे तुम्हाला सांगतात ते तुमच्या चांगल्यासाठी सांगतात, तर ते तुम्हाला ऐकायचं आहे. ते काय सांगतात त्यांचं तुम्हाला ऐकायचं आहे, तरच काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर इकडे सांगितलंय तर त्याचे व समाजाचे त्याच्यामध्ये हित होत नाही आहे, बरोबर. आणि सेकंडमध्ये काय सांगितलेलं आहे, तर तुम्ही जे चांगली गोष्ट आहे ती तुम्ही आत्मसात करा, ऐका. समजलं? येस. तिसऱ्या आणि इकडे सांगितलं अफवा, म्हणजे जी तुम्हाला माहिती नाही गोष्ट, बरोबर, अफवा त्याला बोलतात. एखाद्या माणसाने रुमर्स ओके, एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली तर त्यात समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही. आता बघा थर्ड, बघा मूर्तीमध्ये काय सांगत आहे मिनिंग थर्डचा. तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडून राहिली, ती तिसरी उत्कृष्ट मूर्ती, बरोबर. ती काय बघा, त्याच्या मूर्तीच्या तोंडातून देखील बाहेर आली नाही आहे आणि दुसऱ्या कानातून देखील बाहेर आली नाही आहे. म्हणजेच काय, अफवा ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने सोडून देत नाही किंवा लगेच दुसऱ्यांना सांगत नाही, इकडे काय सांगितलेलं आहे बघा, जर तुम्हाला एखादी गोष्ट कळली तर तो दुसऱ्यांना सांगत नाही जोपर्यंत त्याला खरे खोटेपणा काय आहे ते समजत नाही आहे. तर तिच्या खरे खोटेपणाची तो खात्री करतो की खरोखर ही गोष्ट घडलेली आहे का. आपल्याला कसं, काही कोणाचं वाईट झालं की सांगायला आपल्याला काय होते, घाई होते, परंतु असं करायचं नाही. मुलांना जर तुम्हाला माहिती नसेल कोणतीही गोष्ट, कोणतीही गोष्ट असू द्या, परंतु जर आपल्याला ती गोष्ट खरी आहे हे आपल्याला माहिती असेल तरच आपण सांगायचं. माझ्या तरी मते कोणाला न सांगणे बरे. समजलं? येस. तर तिच्या खरे खोटेपणाची तो खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्याशिवाय सांगत नाही. कोणत्याही गोष्टीला जर प्रूफ असेल तर ती गोष्ट काय आपण आहे खरी आहे असे आपण मान्य करायला हरकत नाही. तो माणूस काय झाला, उत्तम, म्हणजे तो सगळ्यात चांगला माणूस झाला जो अफवा ऐकतो परंतु आपल्या तोंडावाटे सांगत नाही आहे किंवा आपल्या दुसऱ्या कानाद्वारे पण सोडत नाही आहे, तो आपल्याकडेच ठेवतो आणि खरे खोटेपणा काय आहे तो पडताळतो. तो माणूस कसा झाला, सगळ्यात उत्तम. समजलं तुम्हाला? येस.